महापालिकेला सरकारकडून 20,000 कोरोना लसीचा पुरवठा प्राप्त झालाय. शासन निर्देशानुसार या पुरवठ्यातून एक व्यक्तींना 28 दिवसांच्या अंतराने 2 लसी दिल्या जाणार आहेत. त्यामुळे प्राप्त झालेल्या लसीतून 10,000 आरोग्य कर्मचाऱ्यांचे लसीकरण होणार आहे. नियोजनानुसार शनिवारी 16 जानेवारीला शहरात 5 आरोग्य केंद्रावर प्रत्येकी 100 याप्रमाणे 500 कर्मचाऱ्यांना लसीकरण दिले जाणार आहे. त्यानंतर शासन निर्देशानुसार 3-4 दिवसांनी लसीकरण मोहीम सुरू केली जाईल. पालिकेच्या आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नीता पाडळकर यांनी शनिवारी राबवल्या जाणाऱ्या कोरोना लसीकरण मोहिमेविषयी सांगितले की कोरोना लसीसाठी पालिकेचे नियंत्रण कक्षात 24,302 आरोग्य कर्मचाऱ्यांची नोंदणी झाली आहे. एका बॉटलमध्ये 5 मिली लसीची मात्रा असून त्यातून 10 जणांना लसीची मात्रा देण्यात येईल. शनिवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोरोना लसीकरणाचा शुभारंभ होताच शहरात पालिकेच्या 5 आरोग्य केंद्रात लसीकरणाला सुरुवात होईल. सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेदरम्यान लसीकरण करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात आरोग्य कर्मचाऱ्यांचे लसीकरण होणार आहे. त्यासाठी कोविन पोर्टलवरनं 500 आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मोबाईलवर वेळ केंद्र याची माहिती 24 तास अगोदर पाठवण्यात येणार आहे. प्रत्येक केंद्रावर 100 याप्रमाणे 500 आरोग्य कर्मचाऱ्यांना ही लस दिली जाणार आहे. आरोग्य विभागाकडून कोविशिल्डच्या 20,000 लसींचे डोस शहरासाठी प्राप्त झालेत. यातील 10% लस विविध कारणांमुळे वाया जाणार आहे. 90% लसीची मात्रा 9,000 आहे. आरोग्य कर्मचाऱ्यांनी तिला देण्याचे नियोजन देखील करण्यात आले. पहिल्यांदा लस घेणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्याला 28 दिवसानंतर याची दुसरी मात्रा देण्यात येईल. त्यामुळे 9,000 आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी ही लसीची मात्रा पुरणार आहे. शनिवारी लसीकरण झाल्यानंतर काही दिवस थांबावे लागणार. या लसीचा शरीरावर होणारा परिणाम याचा अभ्यास करून केंद्र व राज्य सरकारच्या आरोग्य विभागाकडून मार्गदर्शन सूचना तयार केल्या जातील. या सूचनानुसारच कोरोना लसीकरण मोहीम राबवली जाणार आहे असं पाडळकर यांनी स्पष्ट केलं. पहिल्या टप्प्यात कोरोना लसीकरणासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांची नोंदणी करण्यात आली होती. त्यात शहरातील 2 खासगी रुग्णालयातील 47 आरोग्य कर्मचाऱ्यांनी कोरोना लस घेण्यास नकार पालिकेला कळवलाय. त्यामुळे ही लस घेण्यासाठी कोणावरही जबरदस्ती केली जाणार नाही असंही डॉक्टर पाडळकर यांनी सांगितलंय. आज आपल्या सर्वांसाठीच एक आनंदाचा क्षण आहे की उद्यापासून आपण लसीकरणाची सुरुवात करत आहोत. यामध्ये कोविड लस आपल्याला महानगरपालिकेला 20,000 प्राप्त झालेली आहे आणि आपण त्यामध्ये प्रथम फेरीमध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांना सर्वांना लस देणार आहोत. तर यासाठी आपण 5 सेशन साईट्स तयार केलेले आहेत शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आणि 1 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असे 6 ठिकाणी हे लसीकरण होणार आहे. यामध्ये उद्या माननीय प्रधानमंत्री यांच्या हस्ते प्रथम लॉन्चिंग होणार आहे, याचे शुभारंभ होणार आहे आणि सर्व आपण लिंक मी आपल्याला तिथे कनेक्ट होऊन आपण ते शुभारंभ बघू आणि त्यानंतर ते झाल्यावर आपल्याकडे लसीकरण सुरुवात करणार. या 5 मध्ये आपलं एनआर्टचा दवाखाना, एनअकराचं हॉस्पिटल, बन्सीलाल नगर आरोग्य केंद्र, सादत नगरमध्ये आणि भीमनगर असे 5 आपले आरोग्य केंद्रातनं हे लसीकरण होणार आहे. यामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण 100-100 लस देणार आहोत. लसीचं जे काय प्राप्त झालेली हे 2 डोस करता लस मिळालेली आहे. या मिळालेल्या साठ्यामध्ये 10% आपण वेस्टेज धरलं तर त्यापैकी 2,000 आपलं वेस्टेज जाईल आणि 18,000 आपल्याकडे लस आहे. त्यातनं 9,000 बेनिफिशरीज आपण कव्हर करणार आहोत. त्याचा पहिला डोस आणि दुसरा डोस हे दोन्ही डोस मिळून ही 20,000 लस आपल्याला त्याच्यासाठी वापरायची आहे. यासाठी आपल्याकडे एकूण जे पोर्टलवर झाली आहे तर 24,000 सगळे आरोग्य कर्मचारी आपण नोंदणी झालेली आहे आपल्याकडे. आपल्याकडे बूथ शहरात आपण 100 रजिस्टर केलेले आहेत, त्याची पूर्ण तयारी ट्रेनिंग झालेली आहे. पण सध्या शासनाच्या अशा सूचना आहेत की आपण 5 बूथ कार्यरत करायचे आहेत आणि हळूहळू टप्प्याने वॅक्सिनेशन करायचं आहे. लसीचा साठा आणि दिल्यानंतरचा जो परिणाम आहे आपल्याला ते सगळं ऑब्झर्वेशनसाठी आपण कमी संख्येमध्ये सर्व प्रथम सुरू करतो आहे. 5 बूथ आपण चालू ठेवणार आहोत काही दिवसात.